हा बकऱ्याचा मेंदू आहे, त्याचा आपण फ्राय करणार आहोत। हे छान लागतं आणि बुर्जीसारखं लागतं। त्यासाठी मी 4 कांदे कापून घेतलेले आहेत। आधी आपण आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, हळद टाकूया। प्रथम हळद टाकूया, थोडं मीठ टाकूया आणि प्रथम आता कांदे भाजून घेऊया। 4 कांदे कापलेले आहेत मी, ह्याला कांदे भरपूर लागतात। कांदा आपण जरा लाल भाजून घेऊया। कांदा लालसर भाजून घेऊया। हा मी मसाला वाटून ठेवला होता। खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण याची मी वाटण करून ठेवलं होतं। कांदा भाजला की आपण हे वाटण टाकणार आहोत। कांदा आपला होत आलेला आहे, थोडा अजून भाजून देते। आता मसाला टाकते। हा मसाला चांगला भाजत आला की नंतर मग मेंदू टाकायचा। मसाला पण होत आला। आता आपण त्यात हे मेंदू टाकणार आहोत।
हे छान होतं, बुर्जीपेक्षा छान लागतं. एकदा करून पहा. आता ह्याच्यात मी माझा घाटी मसाला टाकणार आहोत. त्याच्यामध्ये सगळं गरम मसाला सगळं मिक्स असतं, म्हणून मी एक्स्ट्रा गरम मसाला वगैरे टाकत नाही. एक चमचा मसाला टाकलेला आहे. आता हे थोडंसं पाणी टाकते म्हणजे शिजून येईल. मला अजून थोडंसं पाणी टाकते. आता मीठ. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. थोडंसं झाकण ठेवून देते म्हणजे पटकन शिजेल. हे बघा, छान होतं आणि चवीला पण छान लागतं. हे बघा, हे आपलं झालेलं आहे. हे बघा. कोणाला घट्ट पाहिजे घट्ट करू शकता, थोडंसं असं ग्रेव्ही करू शकता, छान लागतं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका.